संसदेमध्ये सुद्धा महिला खासदारांचं शोषण होते असं विधान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केले। समाजातील सर्व महिलांच्या समस्या सारख्याच असतात। संसदेमध्ये महिलांचं शोषण होत नाही असं अनेकांना वाटतं, मात्र ते खरं नाही, कारण संसदेमध्ये सुद्धा महिला खासदारांचं शोषण होतं। त्याचे प्रकार वेगवेगळे असतात असंही सुळेंनी म्हटले। ते महाविद्यालयामधील रॅगिंग सारखं नसतं, व्यक्तिनुरूप त्याची व्याख्या बदलते असंही सुळे म्हणाले। शेवटी समाज असतो, आपले सगळे इश्यूज हे समानच असतात। म्हणजे तुम्हालाही असं वाटत असेल की पार्लमेंटमध्ये रॅगिंग होत नाही महिलांना, ते महिलांना होतं। आता ते प्रकार वेगळे असतात, म्हणजे ते कॉलेजसारखं रॅगिंग नसतं। पण आता तुम्ही कशाला पर्सनल रॅगिंग म्हणाला, तर तुम्ही कामावर जेव्हा जाता तेव्हा कोणी तुमच्या कपड्यावर आणि केसावर कॉमेंट करत असेलच असं मी समजून चालते, जे कदाचित तुम्हाला आवडतही नसेल।